डुबुक वड्याची भाजी बनवते मसाल्यामध्ये, काळ्या मसाल्यात. बघा काय काय लागतं रेसिपी. तेल टाकते, कोथिंबीर टाकली, आलं आणि लसूणची पेस्ट, थोडा कच्चा बी लसूण टाकायचा जाड, गरम मसाला दळलेला, काळा मसाला पूर्ण खाडा मसाला, त्याचा हळद मीठ खाडा मसाला पूर्ण, लाल चटणी चिली, वड्याची भाजी आपली मसाल्याची, खाडा मसाला आता मी तयार केलेला. आता गरम पाणी टाकते. आता आपल्याला याच्यामध्ये डाळीचं पीठ टाकायचे, वड्या तयार करून एकदम भज्यासारखे वडे करायचे. त्याला आपल्याला वड्याची भाजी बनवायची. तोडून भज्यासारखे पीठ उकळीत सोडायचे आपल्याला. त्याला काय काय साहित्य लागतं बघा पीठाला. डाळीचं पीठ म्हणजे आपल्याला भजे काढतो आपण ते पीठ, लाल चटणी, हळद, लसूण, जिरे आणि मीठ. आता कोथिंबीर टाकते मी. आता कोथिंबीर थोडी टाकायची आपल्याला. वडे बनवायचे आपल्याला उकळते याच्यामध्ये. बघा सगळं मटेरियल मिक्स करते मी. आता मी कालवते पीठ, मिक्स करते सर्व. लागता पाणी टाकायचं. आपण जे पूर्ण भज्याला पीठ कालवतो ना ते थोडंसं घट्ट ठेवायचे. मग आपल्याला काळ्या मसाल्यामध्ये उकळीमध्ये सोडायचे आपल्याला एक मूठ धरून भजे करते. झालं आता आपलं पीठ. बघा आता मी बघा टाकते मी. उकळीतच सोडायचे हे, नाही तर पीठ सगळं बेसन पीठ तयार होईल भाजीमध्ये. उकळीतच आलं पाहिजे ते, तर ते भजीचे वडे तयार होतात. उकळीतच सोडायचे. नंतर नाही उकळीत नाही सोडले ना तर पूर्ण पिठलं तयार होऊन जाईल मसाल्याचं. असे वडे आले पाहिजे वरती. ते एक फुगून असं वर येतं. पूर्ण वाफ्यातच सोडायचे उकळीमध्ये. मस्त कोथिंबीर बी टाकायची बेसन पिठामध्ये. एकदम मटणसारखी वडे लागतात. भाजी इतकी भारी होते ना, खूप चव येईल. तुम्ही करून बघा मित्रांनो. तुम्ही म्हणाल का काय सोपं आपल्याला रेसिपी दिली आजीने. का झाले वडे आपले तयार. आपल्याला ते 10 मिनटं करता उकळून द्यायचे. बघा कसे वडे झाले. उकळीत सोडले म्हणून हे झाले, नाही तर उकळी नसती तर पूर्ण पिठलं तयार झालं असतं पाण्यामध्ये मसाल्यामध्ये. आता आपल्याला उकळायचं, याला 10 मिनटाकडे उकळून द्यायचं. नंतर आपल्याला भाजीचं पीठ टाकायचं वरती, म्हणजे भाजी घट्ट आली पाहिजे थोडीशी मीठमध्ये. आपली भाजी शिजून झाली. आता आपल्याला याच्यामध्ये जे भाजणीचं मी पीठ केलेलं आहे ना, यूट्यूबवर टाकलेलं आहे बघा चॅनलवर, ते पीठ आपल्याला याच्यात सोडायचे. 2 चमच भाजणीचं पीठ मी मस्त मिक्स करायचं पाण्यामध्ये. बाजरी भाजून घेतलेली, डाळ भाजून घेतलेली हरभऱ्याची. हे आपल्या पूर्ण मसाल्याला हे पीठ काढून टाकायचं आहे. तर ती भाजी भारी होते. इतकी भारी होते ना, असं वाटतं की ती खावा. झालं आता बघा. मी आता याच्यात थोडंसं भाजीचं घेतो पाणी. गार पाण्यात सोडायचं नाही, असं पाणी घ्यायचं आणि याच्यात टाकायचं भाजणीच्या पिठामध्ये. मग त्याच्यामध्ये सोडायचं, कारण पाणी गार असतं ना भाजणीला. हे असं सोडायचं. हे बघा भाजी इतकी भारी होते ना. आता तुम्हाला भाजी समजेल कशी झाली ती. तुम्ही करून बघा, खूप भारी लागेल. याला म्हणता भाजी. बघा एक वडीसुद्धा फुटली नाही माझी आधी. पीठ एकदम भारी करायचे आणि उकळीमध्ये सोडायचे. झाली बघा आपली रेसिपी. सो फ्रेंड्स, इथं आपली रेसिपी झालेली आहे. माझी सगळ्यात भारी रेसिपी ही मसाल्याची खूप भारी रेसिपी ही. तुम्ही ट्राय करून बघा कशी लागती. ते भाजीची पिठाची रेसिपी मी करून ठेवलेली आहे. व्हिडिओ चॅनलवर जाऊन बघू शकता तुम्ही. इथं वरती आय बटनमध्ये पण जाऊन बघू शकता. ही खूप सोपी भाजी आणि खूप क्विक इझी रेसिपी ही तुम्ही करून बघू शकता. प्लीज ट्राय करून बघा आणि कमेंट करा मला.